नमस्कार, आपलं स्वागत आहे कूल किचनमध्ये। असं म्हणतात बेळगाव बाजूला ज्या भाज्या, फळं किंवा धान्य पिकतं त्याची चव काही वेगळीच असते। त्यातलाच एक प्रकार म्हणजे काळे वाटाणे। तर आज आपण करूयात काळे वाटाणे घालून फरसबीची भाजी। इथे मी काळे वाटाणे घेतलेत। हे एक 4 ते 5 तास पाण्यात भिजवलेत आणि त्याच्यानंतर कुकरला 3 शिट्ट्या काढलेल्या आहेत याच्या। त्याचबरोबर आपण फरसबी चिरून घ्यायची आहे। इथे आपण भाजीसाठी एक पॅन गरम करत ठेवलाय आणि त्याच्यात घातलेले आहे 1 टेबलस्पून तेल आणि त्याच्यात आपण आता फोडणी करूयात। फोडणीसाठी आपण घातलेली आहे याच्यात मोहरी साधारण अर्धा चमचा घेतलेली आहे। त्याचबरोबर साधारण पाव चमचा हळद घालायची आहे। हळदी बरोबरच आपण ह्याच्यात घालणार आहोत थोडासा हिंग पण मी साधारण एक पाव चमचा घेतलेला आहे। आता फोडणी तडतडायला लागलेली आहे। आपण ह्याच्यात घालूयात चिरलेली फरसबी। तुम्ही बघू शकताय फरसबी बऱ्यापैकी बारीक चिरलेली आहे, जेणेकरून ती वाटाण्याबरोबर छान लागेल आणि तेवढीच बारीक वाटेल। फरसबी आता छानपैकी फोडणीत एकदा आपण मिक्स करून घेऊया। बऱ्याच जणांना फरसबी नुसती खायला आवडत नाही, ती अशी मऊ होते किंवा काही चव नाही असं वाटतं। पण जर तुम्ही अशी काळे वाटाणे घालून फरसबीची भाजी केली तर तुम्हाला नेहमी ही भाजी करण्याची डिमांड येईल। आता आपली फरसबी जरा परतली गेली आहे, ह्याच्यावर आपण हे शिजवलेले काळे वाटाणे घालूयात। काळे वाटाणे जरा शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आपण ते आधी भिजवलेले होते आणि त्यानंतर ते कुकरला शिजवलेले आहेत आणि आता ते आपण भाजी बरोबर परत थोडेसे मऊ होण्यासाठी ठेवतोय। आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूयात आणि ही भाजी वाफेवर एक 10 मिनिटं शिजवूया। आता साधारण 10 मिनिटं झालेली आहे। आपण बघूयात भाजी शिजली आहे का। भाजीला वाफ तर अगदी छान आलेली आहे आणि आपण बघू शकताय की भाजी आता व्यवस्थित शिजलेली आहे। यातले वाटाणे ऑलरेडी शिजलेले आहेत, फक्त आपल्याला फरसबी बघायची आहे। फरसबी शिजली की आपली भाजी तयार आहे। आता भाजी शिजलेली आहे तर आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ घालूयात। मीठ साधारण अर्धा चमचा घातलेला आहे मी, कारण मी भाजी घेतलेली होती फरसबी 1 वाटी आणि काळे वाटाणे 1 वाटी। त्या अंदाजाने मी ह्याच्यात मीठ घातलेलं आहे आणि त्याचबरोबर ह्याच्यात घातलेली आहे अर्धा चमचा साखर। आता आपण ह्याच्यात घालूयात 1 चमचा गोडा मसाला। मी नेहमी म्हणते तसं जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही त्याच्या अर्धा गरम मसाला वापरला तरी चालेल आणि त्याचबरोबर आपण ह्याच्यात थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर घालणार आहोत। आता आपण हे सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे। तुमच्याकडे जर ओलं खोबरं नसेल तर तुम्ही ते स्किप केलं तरी चालेल किंवा त्याच्याऐवजी जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं सुकं खोबरं वापरलं तरी चालेल। आपली भाजी आता चांगली व्यवस्थित मिक्स झालेली आहे। आत्तापर्यंत आपण ह्याच्यात तिखट काही वापरलं नव्हतं, त्यामुळे आता एकदम शेवटी आपण ह्याच्यात घालणार आहोत लाल तिखट। लाल तिखट तुम्ही ह्याच्यात वापरा, शक्यतो हिरवी मिरची वापरू नका, कारण हिरवी मिरची या भाजीत चांगली लागत नाही एवढी। आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून भाजी 1 मिनिट परतूयात आणि ही भाजी मग सर्व करायला एकदम तयार आहे। पण त्यापूर्वी तुम्ही साहित्य लिहून घ्या। तर अशी ही जरा वेगळी फरसबीची भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की करून बघा आणि कळवा। रेसिपी खाली कमेंट करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा। चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका। धन्यवाद।